आज आपण सुंदर अशी DC मोटर पाहणार आहोत. याचं डिझाईन केलं आहे तरुण शर्मा आणि संजय कपूर यांनी. यासाठी आपल्याला लागेल एक कॉईल 35 गेजची आणि 135 टन्स असलेली मॅग्नेट्स, बॅटरी पॅक आणि प्लास्टिकचं स्टँड. सुरुवातीला प्लास्टिकचं स्टँड असं व्यवस्थित एकमेकात बसवून घ्या. हे जे दोन हुक आहेत ते कंडक्टिंग मटेरियलचे आहेत. 3 व्होल्टचा हा बॅटरी पॅक आहे, त्या दोन हुकला जोडून घ्या. म्हणजे कसं सर्किट तयार होईल. पण ते सर्किट सध्या ओपन आहे. तुम्हाला माहिती आहे मोटरसाठी कॉईल आणि मॅग्नेटची आवश्यकता असते. तर हे जे मॅग्नेट्स आहेत हे असे बसवून घ्या. ही जी कॉईल आहे हे 35 गेजची आहे आणि 135 टन्स आहेत इन्सुलेटेड कॉपर वायरचे. या भागावरती मात्र इन्सुलेशन ठेवलं आहे, बाकीचे जे एंड्स आहेत त्या ठिकाणचं इन्सुलेशन काढून टाकलेलं आहे. आता कॉईल इथे ठेवा, म्हणजे सर्किट पूर्ण होईल. आणि थोडा जरी धक्का दिला तर ही आपली मोटर अशीच बराच वेळ फिरत राहील, कारण या कॉईलमधनं करंट पास होत आहे आणि त्या कॉईलपासनं इलेक्ट्रोमॅग्नेट बनत आहे. खालचा परमनंट मॅग्नेट आणि वरचा इलेक्ट्रोमॅग्नेट यांच्यामध्ये इंटरॅक्शन होत आहे, त्यामुळे मोटरला असा टॉर्क मिळतो आहे. पण हाफ टर्नमध्ये इन्सुलेशन असल्यामुळं करंट बंद होईल आणि पुन्हा हाफ टर्नमध्ये करंट चालू होईल आणि आपली अशी मोटर फिरत राहील. या सर्किटमध्ये जर असा आपण LED जोडला तर LED असा ग्लो होईल आणि छानपैकी तुम्हाला मोटर गरगर फिरताना दिसेल. आता मॅग्नेट वरच्या बाजूने ठेवा. मॅग्नेटिक फील्डची दिशा बदलली की मोटरची फिरण्याची दिशाही बदलली. अतिशय अशी सुंदर मोटर तुम्ही चालू शकता आणि तिच्याशी तासन तास खेळू शकता.